सर वर्सेस दोन्ही कदम सर आपल्याला ह्या स्पर्धेदरम्यान खेळताना मिळतील. नाही रे आम्ही आणलाय चिकटवायचे आहेत ना ते. आणि या पतसंस्थेचे जनरल मॅनेजर रवींद्रजी तेराडे साहेबांचा पण या ठिकाणी सन्मान होताना पाहिलं आजच्या या व्यासपीठावरून. आता चालू असणारा सामना भैरवगड पॅन्थर्स वर्सेस दीप ज्योती कम्प्युटर्स. अतिशय चांगला असा हा देखील आपल्याला सामना पाहायला मिळणार मित्रांनो. गोलंदाजी करतोय तो आपला भाऊजा म्हणजेच किरण पालशेतकर आणि फलंदाजीसाठी आहे तो शैलेश मोरे. ओहो तेवढं चांगलं असं प्रोत्साहित करतात आपल्या संघासाठी विकास सर. ओहो चांगला मनोबळ वाढवतायत आपल्या संघासाठी. किटली देखील या संघामधून पाहायला मिळतोय ज्याच्याकडे संपूर्ण सर्वांचं प्रेक्षकांचं लक्ष आहे. ओ आहो अतिशय सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. तेवढीच चांगली अशी गोलंदाजी अष्टपैलू खेळाडूने आलाय तो या दीप ज्योती कम्प्युटर्स या संघाकडे. त्याला काय बोल नको. इथे आवाज कमी ठेवा ना प्लीज. इथे आवाज कमी. इथून इथे नको इथे नको प्लीज तिकडे. प्रथमेश प्लीज तिकडेच या ना. सामना चालू ठेवायचा. अतिशय चांगली अशी गोलंदाजी करतोय किरण पालशेतकर आणि शैलेश. हो तेवढंच चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. संघ मालक विकास सर यांच्याकडून आपल्या संघासाठी एक हिरा टिपून घेतलेला आहे तो आपल्या संघाकडे तो आणि या हो तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण तेवढंच चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. दीप ज्योती कम्प्युटर्स या संघाकडून 5 चेंडू आणि एकही धाव दिलेला नाही. शैलेशला 0 देखील ओपन करून दिलेला नाही तो. शैलेश सारख्या ह्या फलंदाजाला शैलेश अतिशय चांगलाचा फलंदाज आहे आपल्या संघासाठी. बघूया आणि 0-1 पहिलं षटक आणि एकही धाव न देता अतिशय चांगलं असं षटक लागले आणि आता स्वतः संघ मालक आपलं दुसरं षटक वैयक्तिक घेऊन येत आहेत ते विकास सर आणि फलंदाजीसाठी आहे तो मिहिर. मेडनवरला 100 रुपये दादा. आपले शिर्के दादा यांच्याकडून मेडनवर साठी 100 रुपयाचं पारितोषिक जाहीर झालेलं आहे आणि ते किरण पालशेतकर यांनी येत नंतर घेऊन जात. अतिशय चांगली अशी गोलंदाजी करत. 100 + 100 देणार परत. अरे 200 देणार 100% तुम्हाला 100 रुपये पुन्हा देणार. अतिशय चांगली अशी गोलंदाजी पाहायला मिळते ते दीप ज्योती कम्प्युटर्स या संघाकडून. तेवढंच चांगला असा ताळमेळ तेवढंच चांगला असं क्षेत्ररक्षण. फलंदाजीसाठी आलेला तो स्टायलिस्ट कुटरे गावचा मंगेश लोध यांचा सुपुत्र शंकर शेठ यांचा मेवना मिहिर लोध ज्याच्याकडे. अरे 100 आले. थँक्यू दादा. पुढचे गोलंदाजी करतोय तो अभि जाधव
आपल्या संघाचा कर्णधार दीपज्योती कम्प्युटर्स या संघाकडून आपल्या संघासाठी चांगली अशी गोलंदाजी करतोय. धाव संख्येत काही भर होत नाही. अतिशय चांगली अशी पंच देखील आपल्या इथे कामगिरी पार पडताना दिसतात. ते सत्यवंत दादा धाडवे ते सुरेख लक्ष ठेवतात. ते सत्यवंत दादा धाडवे आणि त्याचप्रमाणे रोशन अपंगे असेल, नाना विचारे असेल. अभिचा पुढचा चेंडू. अभि स्वतः कर्णधार आहे. तो दीप ज्योती कम्प्युटर्स या संघाकडून आयकॉन प्लेअर आहे. ओ हो हो तेवढं चांगलं असं एक चांगला असा संघ इथे समजला जातो. तो दीप ज्योती विकास सरांचा. अतिशय चांगले असे हे सगळे खेळाडू या संघामध्ये खेळताना दिसतात. काहीसा न समजलेला चेंडू मिहिर याला आणि तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण करतो त्याचा बंधू मितेश लोध यष्टीच्या मागे. ओहो आणि बाद होतोय. भावच भावाला बाद करतोय आणि धाव संख्या 3. विकास सरांचा आनंद काहीसा अतिशय चमकलेला दिसतोय. दुसरे षटक चालू असताना धाव संख्या होते ती फक्त 3. फलंदाजीसाठी आलाय तो कदम सरांचा स्टार, ज्याच्यावर भरपूर विश्वास असतो कदम सरांचा. आतापर्यंत झालेले 3 ऑक्शन मध्ये ज्याला चांगली बोली लावून विकत घेतलेला आहे तो बंटी अपंगे. बिग बॅशला देखील घेतला होता, DSC लीग साठी देखील घेतलेला आहे आणि KKPL साठी बंटी अपंगे याला चांगली अशी बोली लावून कदम सरांनी आपल्या संघामध्ये घेतलेला आहे. तोच हा बंटी अपंगे. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. धाव संख्या स्थिरावलेली. धाव संख्या फक्त भैरवगड पॅन्थर्स या संघाची 3. दुसरे षटक चालू असताना संघाची धाव संख्या झाली 3. अतिशय चांगला असं इथे आलेल्या सर्व क्रीडा प्रेमींचं तसेच स्पर्धकांचं या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो पुढचा चेंडू. ओहो काहीसा न समजलेला चेंडू आहे तो. नो चेंडू. बघ रे. हा सर देतो ना. तुम्ही बक्षीस दिल्यावर देऊया आपण. हा तुम्ही बक्षीस देत हा तेव्हा सर बोलणार. अंपायर नो बॉल दिलाय काय. नो चेंडू घोषित केला. धाव संख्येत भर होते. धाव संख्या होते ती 4. ओहो आर पार. अतिशय चांगला असा फटका मारतोय तो आणि चौकार मिळतोय तो बंटी अपंग्याच्या बॅट मधून. गोलंदाजी करतोय तो अभिषेक जाधव. वाईट चेंडू. धाव संख्येत भर होते. अवांतर धाव संख्येत भर. चांगला बघूया आपल्या बंटीला. आता संघाची धाव संख्या वाढायची तर मला तर बंटीला धावा जमाव्या लागतील. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ते अभि जाधव याच्याकडून. धाव संख्या फक्त स्थिरावलेली 9 धाव संख्या झाली ती आतापर्यंत. बघूया काय करतोय. ओ आणि 4 धावा मिळत आहेत. धाव संख्या वाढते. धाव संख्या जाते. पंच ओके. आज चेंडू सांगा तुम्ही नो आहे की काय तो. नो. धाव संख्या वाढते. धाव संख्या होते ती 14. भैरवगड पॅन्थर्स या संघाची धाव संख्या होते ती 14. तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मित्रांनो अप्रतिम सामना या ठिकाणी संपन्न होताना पण दादा शिर्के बेहद खुशी दिसतात. मित्रांनो या कुट्रे कुचांबे लीग मध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं पैशाचा पाऊस पाडायचा आपल्या तरुण मुलांसाठी एक चांगलं प्रोत्साहन देण्याचं ज्यांनी काम केलंय त्या दादा शिर्केचं मी मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर त्यांचे बंधू आदरणीय राजेशजी शिर्के साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. दोन्ही उद्योजकांचं मी मनपूर्वक स्वागत करत असताना धाव संख्या येते आतापर्यंत 14. कमीत कमी धावांवरती या ठिकाणी बांधून ठेवले. जर आदरणीय राजेशजी शिर्के साहेबांकडून असं बक्षीस येत आहे जो कोणी गोलंदाज आपल्या गोलंदाजीमधून एखाद्या प्लेअरला
बाद करेल, त्रिफळा उद्ध्वस्त करेल त्याच्यासाठी 100 रुपये. आणि दादांकडून पाठोपाठ 2 फोर, लगातार 2 चौकार जो कोणी लावेल त्याच्यासाठी 200 आणि लगातार 4 चौके मारणाऱ्या 400 असं जबरदस्त बक्षीस जाहीर होत आहे. आता मात्र जबरदस्त फलंदाजी करताना शैलेश. तर 25 मध्ये आपण पाहतोय एक ऐतिहासिक क्रीडांगण, कुचांबेचं क्रीडांगण. या क्रीडांगणावर पुन्हा एकदा शैलेशच्या माध्यमातून एक अप्रतिम फटका. आता मात्र ढिलाई दाखवली जाते. क्षेत्ररक्षणामध्ये थोडीशी नरमाई वाटते. स्वतः विकास कदम या ठिकाणी चेंडू फेकण्यासाठी सज्ज. शैलेश पुन्हा एकदा तेवढ्याच ताकदीचा प्रहार, पण आता मात्र क्षेत्ररक्षण सुरेख आहे. अपील मात्र जोरदार केले जाते. काय घडतंय पाहूया. नाट्यमय परिस्थिती निर्माण होते. सारे क्षेत्ररक्षक या ठिकाणी उत्साही होताना अंपायर या फक्त, अंपायर या फक्त एका ओनली अंपायर. हे काय तुमची तुम्ही काय बघा आणि अशा प्रकारे अपील केलं होतं आणि ते सक्सेस होताना आपण पाहतोय. निश्चितच एक उत्तम दर्जाचा हा मात्र मोहरा मैदानाच्या बाहेर जाणार आणि त्याची जागा घेण्यासाठी येतोय. शैलेशच्या पाठीमागे येतात ते या ठिकाणी कदम सर. मित्रांनो, या ठिकाणी अतिशय जबरदस्त उत्साहवर्धक वातावरणामध्ये ही स्पर्धा चालू असताना आपण या ठिकाणी दादा शिर्के यांच्या माध्यमातून बक्षिसांचा वर्षाव. असं म्हटलं जातं, शिजलेला अन्नाचा कण आणि आनंदाचा क्षण कधी वाया घालवायचा नाही. इतका दर्जेदार सामना उभय संघामध्ये या ठिकाणी संपन्न होताना आपण पाहतोय. कदम सरांचा तगडा शॉट. या शॉटवर लिहिलं गेलं होतं चौकार आणि पारीला दिला जातोय आकार. एक मजबूत असा बॅटचा स्पर्श चेंडूला. धावसंख्या होती ती 22. काय लकब आहे, काय प्रभाव पडलाय या ठिकाणी. मात्र बॅट मधून आकर्षक फटका. पुन्हा एकदा विकास कदम. हो हो हो, क्षेत्ररक्षक जवळ याचा अर्थ चेंडू अडवला जाणार. आणि आता मात्र तिसरं षटक समाप्तीनंतर धावसंख्या ती 22. किती अप्रतिम क्षेत्ररक्षण झालं, किती अफलातून फिल्डिंगचा नमुना आपण या ठिकाणी दीपज्योती कम्प्युटर्स या संघामार्फत पाहिलेले आहे. कारण कमीत कमी धावांवरती या संघाला रोखायचं आणि आपण आपलं वर्चस्व दाखवण्याची तयारी. आणि आता मात्र बंटी अपांगेच्या माध्यमातून चांगली बॅटिंग होते का पाहायचं. दादांनी बक्षीस लावले. सलग 2 चौकार मारले तर 200, सलग 4 चौकार मारले तर 400. आणि आदरणीय राजेश शिर्के उद्योजक यांनी लावलाय त्रिफळा उद्ध्वस्त केला तर 100 रुपये. काय समीकरण आहे मित्रांनो. जोरदार फटका मारायचा आहे. अफलातून फिल्डिंग आतापर्यंत झालेल्या सामन्यामध्ये आपण या संघाकडून नयनरम्य फिल्डिंग, अतिशय रोमहर्षक सामन्यामध्ये आपल्या बाजूने परिसराचा स्पर्श असणारा हा संघ या ठिकाणी वाटतोय. ओ हो हो, अपील जोरदार केलं जात आहे. अपीलामध्ये ताकद आहे, अपीलमध्ये ताकद आहे. निश्चितच या ठिकाणी बंटीला मात्र तंबूचा रस्ता धरावा लागतोय. बाद होतोय तो एक उत्कृष्ट फलंदाज आणि आता मात्र नवीन फलंदाज येतोय. वैभव. आता मात्र चौक्या मागे 100 रुपये लावले जात आहेत. दादांचं कौतुक करावं तितकं कमीच आहे मित्रांनो. कारण अशा प्रकारच्या खेळाडूंचा उत्साह वाढवण्यासाठी बक्षिसांचा पाऊस पडला जातोय. वातावरण कसं बघायला असू द्या, ढगाळ असू द्या, काही असू द्या, फक्त पैशाचा पाऊस. वाव, काय जबरदस्त या ठिकाणी फटका होता. एक फटका चौकार गेला तरी सुद्धा 100 रुपये. बॅट आणि चेंडूचं कनेक्शन चांगलं झालं पाहिजे. बघूया पुन्हा एकदा लोचच्या माध्यमातून. काय सुंदर क्षेत्ररक्षण आहे. या वेळेला पुन्हा एकदा अपील केलं जातंय. नो चेंडू घोषित केले. काय रे या ठिकाणी चौथा आणि निर्णायक षटक चालू आहे. अंतिम षटक लोचच्या माध्यमातून.
आणि आता मात्र नवीन फलंदाज या ठिकाणी येतोय. पॉवरफुल हिटिंग करायचे पाहायचं तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण. नित्यादादाचा किटली ज्याला संबोधला जातो तो क्षेत्ररक्षक. वाव, काय तेकडं क्षेत्ररक्षण करतोय मित्रांनो. अप्रतिम उड्डाण करून आपल्या हातातला चेंडू तेवढ्याच ताकदीने फेकला जातोय. या खऱ्या अर्थानं पुढे येऊन चेंडू मारायचा, जोरदार धक्का मारायचा, पण या चेंडूवरती मात्र पुन्हा एकदा यश निश्चित होतोय. स्टंपिंग केलं जाते आणि आता मात्र धाव संख्या आहे यश जाधव, नवीन फलंदाज. त्याला चेंडू काहीसा समजत नाहीये, चेंडू बॅटचं कनेक्शन नाहीये आणि चेंडू सरळ यष्टीरक्षक विकास कदम यांच्या हातामध्ये जातोय. बाद होतो तो यश कदम. किरण पालसेतकर, आपणाला विनंती असेल, दादानी लावलेलं 100 रुपयाचा बक्षिसाचा मानकरी ठरतोय. स्कोर किती झाला शेवट? जिंकण्यासाठी 25 धावांची गरज आहे, केवळ 24 धावा पळकायला लावल्या. आणि किरणला विनंती असेल आपण आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी यायचंय. दादानी हेरला, दादानी निश्चितच ज्याच्यामध्ये पाहिला एक चमत्कारी खेळ आणि त्याबद्दल किरणला या ठिकाणी 100 रुपयाचं बक्षीस दिलं जात आहे. काय बघायला नकल दादांची, निश्चितच हा फोटो व्हायला पाहिजे. दादा उत्साही दिसत आहेत. निश्चितच या ठिकाणी आपण पाहतो दादांच्या माध्यमातून 100 रुपयाचं बक्षीस. मित्रांनो, या 100 रुपयापेक्षा या खेळाडूला प्रभावित केलंय. हो हो हो, 200 रुपये. जरा टाळ्या होऊ द्या, तेवढाच चांगला फोटो सेशन. नाद करायचं नाही जोपर्यंत दादाना, तोपर्यंत मात्र या ठिकाणी वादा आहे आपल्याला पैशाचा, यात शंका नाहीये. आजचं लीग खऱ्या अर्थानं गाजवलं जाणार दादांच्या माध्यमातून, कारण दादा या ठिकाणी आपलं पाऊल लावल्यानंतर या सामन्यामध्ये अधिक रंगत आलेली आहे. सर्व खेळाडूंना सूचना असेल, चांगला खेळ करा आणि पैशांचा पाऊस आपल्या दिशेने उडवून घ्या. कारण सीझन वरती डोक्यावरती काय आहे हे पाहण्यापेक्षा आपण ढगाळ असू द्या किंवा कसंही वातावरण असू द्या, पण कोणत्याही वातावरणामध्ये खऱ्या अर्थानं एक चांगला उत्साह निर्माण करण्याची ताकद आहे ती दादांच्या माध्यमातून. जिंकण्यासाठी केवळ 25 धावांची गरज. बॅट्समन अभि जाधव आणि किरण पालशेतकर आणि गोलंदाज सागर जागदाळे. या ठिकाणी आपण सलामीची जोडी पाहतोय. अभि जाधव आणि किरण पालशेतकर. अभि जाधव आणि किरण पालसेतकर. अभि जाधव स्ट्राईक साठी आहे, नॉन स्ट्राईकवर आहे तो या वेळेला किरण पालसेतकर. आणि कदम सरांकडून या ठिकाणी क्षेत्ररक्षण फैलावलं जाते, बहरलं जाते. अर्थात क्षेत्ररक्षण एक चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी फैलावलं जाते कदम सरांकडून. खऱ्या अर्थानं गरज आहे, कमीत कमी धावा दिल्यानंतर आपण या धावांचा बचाव कशा प्रकारे करू शकतो. आणि पहिलं षटक या ठिकाणी घेऊन येणार आहे तो कदम सरांच्या सागर जगदाळे. सागराला उदाहरण येणं गरजेचं आहे. सागरानं एक चांगल्या प्रकारचं षटक फेकणं गरजेचं. काय स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये चेंडू अडवतो मित्रांनो, अप्रतिम पद्धतीचा चेंडू या ठिकाणी सफाईपूर्वक अडवला जातोय. जर त्रिफळा उद्ध्वस्त झाला तर आदरणीय राजाजी शिर्के साहेबांकडून, उद्योजक यांच्याकडून 100 रुपये. सलग 2 चौकार गेले तर आदरणीय दादांकडून 200 रुपये. सलग 4 चौकार गेले तर 400 रुपये. याच्यापेक्षा चांगला बक्षिसांचा वर्षाव कोण करू शकतो मित्रांनो. हो हो हो, जबरदस्त चौकार. एक चौकार तर निश्चित मारला जातोय. काय जबरदस्त बॅटिंग होते, कारण समोर 25 धावांचं लक्ष आणि कमीत कमी लक्ष असताना सुद्धा पॉवरफुल हिटिंग, पॉवरफुल बॅटिंग केली जाते ती. हो, आता मात्र सुरेख चेंडू होता. अमोल जगदाळेच्या माध्यमातून हा चेंडू अडवला जातोय, अन्यथा 2 धावा पुन्हा एकदा मिळू शकल्या असत्या. भैरवगड पॅन्थर्स थोडासा दबावातला संघ आहे, पण दबावामध्ये प्रभाव पडतो ना तोच खरा मोठा खेळाडू असतो. आणि तशा प्रकारचा प्रभाव पडण्याची गरज सध्या तरी भैरवगड पॅन्थर्स या संघाकडे आहे. नुकतीच कुट्रे गावीची स्पर्धा संपन्न झाली, यामध्ये भैरवगड पॅन्थर्स हा उपविजेता संघ होता. पण चेंडू या वेळेला मात्र थोडासा चकवतोय तो क्षेत्ररक्षकाला.
उदय धराडे, शिववैभवचे गणपाड्याचे सतीश धराडे आणि संभाजी मंचवाडे. या ठिकाणी आपल्या कुचंब गावचे तंटामुक्त समिती अध्यक्ष आदरणीय उदयजी तेराडे आपणाला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचे. सन्माननीय उदयजी तेराडे तंटामुक्त समिती अध्यक्ष कुचंबे आपणाला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचे. त्याचबरोबर शिववैभव कुचांबे ब्रँच मॅनेजर आदरणीय सतीजी तेराडे आपणाला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचे. आपल्या गावामध्ये अशा प्रकारची एक भव्य दिव्य स्पर्धा आदरणीय श्यामदादा काजवे आपणाला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचे. आपण या सर्व गुणवान व्यक्तिमत्वांचा सन्मान या ठिकाणी आजच्या व्यासपीठावरून संपन्न करतोय. आपल्या गावामध्ये अशा प्रकारच्या विद्युत रोषणाईमध्ये खेळवली गेलेली सर्वात मोठी स्पर्धा, ज्या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय कुट्रे, कुचांबे, तळवडे अशी गावं समाविष्ट आहेत आणि गुणवान खेळाडूंचा खेळ पाहण्यासाठी विविध क्रीडा रसिक खास या सामन्याचा आनंद लुटताना आपण पाहतोय. दरम्यान एक उत्कृष्ट चेंडू, काय जबरदस्त फेक आहे. आणि आता मात्र या चेंडूवरती किती धावा मिळत आहे? 2 धावा. संघाची धावसंख्या होती आहे 7. केवळ 25 धावांचं लक्ष्य पार करण्यासाठी 7 धावा धाव फलकावर लावण्यात यश मिळते. याचा अर्थ जशास तसं चोख प्रत्युत्तर दिलं जातं. एक चांगला ठोसा मारण्यामध्ये तरबेज असणारा संघ आहे तो भैरवगड पॅन्थर्स. याआधी आपण पाहिलेलं आहे भैरवगड पॅन्थर्सनं ओपन मध्ये आपलं कौशल्य दाखवलेलं आहे. उपविजेता पदक आपल्या बाजूनं कुट्रे गावी जी स्पर्धा झाली, जे क्रीडांगण जिंकण्याची हिंमत दाखवली, जिथं TCC कुचांबे या संघानं सर्वस्व पणाला लावलं आणि विजेतेपद जेतेपद आपल्या बाजूनं पटकावलं होतं. हो, या वेळेला मात्र सुंदर फटका आहे, चांगलं क्षेत्ररक्षण आहे, रनआउटची संधी आहे, पण मिहीरच्या माध्यमातून चेंडू मात्र अडवला जात नाहीये आणि एक धाव पुन्हा एकदा मिळते. धावसंख्या होतीये 8. मीर आपल्या षटकातील पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होणार आहे. जोरदार फटका मारायचा आहे, जोरदार फटका मारायचा. मिहीर मात्र स्वतः पुढे सरसवत हा चेंडू अडवतोय, धाव मात्र मिळत नाहीये. दुसरं षटक चालू असताना धावसंख्या आहे ती 8. 1 ना 2 धावा. दरम्यान षटक संपते. 2 काही 1 संपले, 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे ती 10. चांगले खेळले पण गोलंदाजीसाठी येतोय तो बंटी अपांगे आणि महत्वपूर्ण सल्ला मसलत आदरणीय कदम सरांच्या मार्फत बंटीला दिले जातात, कारण या षटकामध्ये आपण कमीत कमी धावा देणं गरजेचं आहे. आता मात्र दीपज्योती कम्प्युटर संघावर थोडासा दबाव म्हटलं तर वावगं ठरणार नाही, पण या षटकावर या सामन्याचं समीकरण, या सामन्याचं गणित अवलंबून राहणार. याचा अर्थ बंटी कशा प्रकारे गोलंदाजी करतो. हो, पहिल्या फटक्यापासून दाखवून दिलंय की आपण याला म्हणतात आशेचा किरण दाखवणारा किरण पालसेकर, कारण आधीच दादांचं 100 रुपयाचं बक्षीस घेऊन उत्साही झालेलं आहे. प्रभावित झालेला किरण मात्र लगातार चौकारांची आतषबाजी करतो, छडी उभी करतो, कारण या ठिकाणी किरणच्या माध्यमातून लगातार पद्धतीनं धावांचा पाऊस पडला जातोय. द्या ना इकडे. एक जबरदस्त फलंदाज ज्याच्या माध्यमातून आपण पाहतोय बॅट मधनं धावांचा पाऊस निघतोय. अतिशय तुफान फटकेबाजी, विस्फोटक पारी खेळण्याची तयारी. आणि आता मात्र पुन्हा एकदा एक चांगल्या प्रकारचा हा चेंडू वाटला होता, पण याच्यावर मात्र 9 चेंडू घोषित केलाय. अवांतर धाव वाढणार आहे. थोडासा दबाव वाढला जातो कारण धावांचा बचाव करणं गरजेचं आहे. विचारमंथन केलं जातंय. यानंतरचा सामना TCC कुचांबे सह्याद्री बॉईज. आपण नाणेफेकीचा कौल करण्यासाठी कृपया तयार राहायचंय. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल. एक महत्वपूर्ण तिसऱ्या पर्वामधला कुट्रे कुचांबे प्रीमियर लीग KKPL लीग या ठिकाणी संपन्न होताना आपण पाहतोय. तुम्ही आम्ही ठरतोय सुवर्ण क्षणाचे मानकरी, कारण अशा प्रकारचा मान सन्मान एक महत्वपूर्ण स्पर्धा आपल्या कुचांबे गावामध्ये संपन्न होते, ज्या
स्पर्धेमध्ये कुटरे कुचांबे कुटरे तळवडे विविध गावातील गुणवान खेळाडू या स्पर्धेदरम्यान आपण खेळताना पाहतोय आणि विशेष मान्यवरांच्या शुभास्ते या स्पर्धेचा शुभारंभ झाला आणि खऱ्या अर्थाने एक चांगल्या दर्दी क्रीडा रसिकांची चांगलीच गर्दी आपण या स्पर्धेदरम्यान पाहतोय. त्या सर्व दर्दी क्रीडा रसिकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. टॉस साठी यायचं यंग या ठिकाणी सह्याद्री बॉईज कर्णधार स्वतः जयेश लाड जो स्वतः संघमालक आहे आणि TCC कुचांबे संघाचा संघमालक आदरणीय परेश दादा टाकळे या दोन्ही संघाचे कर्णधार नाणेफेकीचा कौल करण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहेत. विनंती असेल आपण नाणेफेकीचा कौल करण्यासाठी पुढे घ्यायचं. एक रन कुठला पेनल्टी का आदरणीय दादांना विनंती करतो यानंतरचा सामना एक मोठा सामना होणार आहे जो सह्याद्री बॉईज वर्सेस TCC कुचांबे या दोन्ही संघादरम्यान होणार आहे. त्यांना आम्ही एक रन यांना वाढवायचा आणि आताचे दोन म्हणजे किती तीन हा काय रे हा या ठिकाणी नाणेफेकीचा कौल दादांचे शुभ असते. दादा शिर्के उद्योजक आपल्या राजीवले गावचे सुपुत्र ज्यांच्या शुभ असते नाणेफेकीचा कौल उडवला जातोय. काय घडतो चमत्कार बघूया. दादा मधून शिक्का उडवला जातोय. उडवण्याचा प्रकार सुद्धा वेगळा आहे. बघा काय जबरदस्त कोणाच्या बाजूने हा शिक्का झुकतोय आणि मला वाटतं TCC कुचांबे या संघाने नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे. ए सत्यवान एक मिनिट खेळ थांबवायचा जरा पंच विनंती असेल. धाव संख्या होती ती 19. तिसरं षटक आहे ना. तिसरं षटक चालू असताना वाईट चेंडू घोषित केलंय. धावसंख्या होते ती 20. 24 धावांचा पाठलाग करताना 25 धावा धावपलकावर लावायची आहेत आणि आता मात्र एक सणसणीत खणखणीत चौकार आणि या चौकाराने शिपारीला किरण पालसदकर कडून जबरदस्त प्रहार आपण पाहिला मित्रांनो. आणि आता मात्र जिंकण्यासाठी एका धावेची गरज. हो जोरदार फटका मारतोय किरण खरा उतरतोय आणि या वेळेला मात्र दीपज्योती कम्प्युटर्स या संघाला एक हाती विजय संपादन करण्यामध्ये ज्याचा सिंहाचा वाटा आहे मित्रांनो. अप्रतिम झालेल्या या सामन्यामध्ये दीपज्योती कम्प्युटर्स हा संघ मात्र विजय खेचून आणतो. विजय संघाचं अभिनंदन त्याचबरोबर पराजित संघाचं सुद्धा अभिनंदन. आभार धन्यवाद. मला काय द्यायचे काय दोन मारले पाठवून मारले का दोन मारले नाही मारले